गुड मॉर्निंग एव्हरीवन. आजचा आपला टॉपिक आहे की टॉपर्स काय करतात. व्हॉट डू टॉपर्स डू. टॉपर्स अशा कोणत्या गोष्टी करत असतात, अशा कोणत्या क्वालिटीज असतात ज्याच्यामुळे ते इतर विद्यार्थ्यांपेक्षा थोडेसे डिफरन्शिएट आपण त्यांना करू शकतो आणि ज्याच्यामुळे ते सक्सेसफुल होत असतात. तर खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. आजपर्यंत मला जितकी काही सक्सेसफुल कॅन्डिडेट्सला बघायची ऑपॉर्च्युनिटी मिळाली, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करायची ऑपॉर्च्युनिटी मिळाली, जवळजवळ हजारो कॅन्डिडेट्स आहेत ज्यांच्याशी, मिनिमम 1000 कॅन्डिडेट्स ज्यांच्याशी बोलून मला काही ट्रेट्स त्यांच्यामधले लक्षात आलेले ज्याच्यामुळे ते ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकले असतील, ते आय वुड लाईक टू शेअर विथ यू. सो सगळ्यात पहिला ट्रेट की दे आर व्हेरी रुथलेस टू देमसेल्व्स. फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट, दे आर व्हेरी रुथलेस to themselves, they are very committed, very ruthless. They are very committed to their goal and very ruthless to themselves. See, guys, all of you know that this is civil services exams किंवा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स. इट्स लाईक जंगल. सिंह वाघ पण पळतच असतात आणि कळपानी छोटे छोटे मेंढरं पण पळत असतात आणि हरणं पण पळत असतात. हरिण यासाठी पळत असतो की त्याला स्वतःचं प्राणांचं रक्षण करायचं असतं. त्याची सिंहाने शिकार करू नये म्हणून तो पळत असतो. आणि सिंह आणि वाघ यासाठी पळत असतात की त्यांना हरणाची शिकार नाही केली तर त्यांचं पोट भरणार नाही आणि ते भुकेपोटी ते मरून जातील म्हणून. हरिण पण स्वतःच्या प्राणाचं रक्षण करायला पळत असतो आणि वाघसिंह पण स्वतःच्या प्राणांचं रक्षण करायला पळत असतात. तसंच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं असतं. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पण एका जंगलासारखी असते ज्याच्यामध्ये प्रत्येक जण पळत असतो. आपल्याला माहिती असतं की आपण जेव्हा एक्झामच्या अशा कोणत्या टप्प्यावर आहोत की आपण वाघसिंह आहोत का आपण हरिण आहोत, हे आपल्याला माहिती असतं. आपण कळपाने जाणारे, जीव वाचवत फिरणारे, आपली शिकार होऊ नये यासाठी प्रयत्न करणारे आहोत, एखादे हरिण आहोत का आपण वाघसिंहांसारखे आहोत की जे एक्झामचा अभ्यास करून एका अशा टप्प्यावर पोहोचलेले आहेत की आता आपल्याला शिकार करता येऊ शकते. पण दोन्हीपैकी तुम्ही काहीही असलात तरी तुम्हाला पळायचंच आहे. तुम्हाला पळायचंच आहे, कंटिन्युअसली पळायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही एक्सक्यूज नाही. कन्सिस्टंटली तुम्हाला हे करत राहायचं आहे. सो UPSC, MPSC and other competitive exams, it's all like jungle and you have to be very ruthless to yourself, and these toppers and the successful candidates are like the same. So ही पहिली क्वालिटी झाली. दुसरा ट्रेट मला त्यांच्यामध्ये जाणवलेला असा आहे की दे लर्न टू से नो. दे नो हाऊ टू से नो. त्यांना माहिती असतं की डिस्ट्रॅक्शन त्यांना जास्त परवडणारं नाहीये. आपल्यामध्ये खूप असे काही अगदी इमोशनल विद्यार्थी पण असतात ज्यांना नाही म्हणता येत नाही, ज्यांना खूप प्रत्येकाची मदत करणं अगदी अनिवार्य वाटतं, ज्यांना जे खूप मनाने चांगले असतात. पण ह्या परीक्षेची डिमांड नाहीये की तुम्ही मनाने चांगले असता, तुम्ही प्रत्येकाची मदत करत राहा किंवा तुम्ही अगदी तुमचं स्वतःचं एम आणि गोल आणि त्याला रिक्वायर्ड असलेले एफर्ट सोडून दुसरं काहीतरी काम करायला सतत इथे तिथे डिस्ट्रॅक्ट होत राहा. ही या परीक्षेची डिमांड नाहीये. उलट या परीक्षेला अत्यंत फोकस्ड असा कॅन्डिडेट लागत असतो. त्यांचंच सिलेक्शन होत असतं आणि ह्या प्रत्येक सिलेक्टेड कॅन्डिडेटला नो म्हणता येत असतं. नो टू मूवीज, नो टू मस्ती, नो टू फ्रेंड्स, नो टू मोबाईल, नो टू मॅरेजेस, नो टू फंक्शन, नो टू एव्हरीथिंग इन लाईफ, नो टू ऑल्टरनेट करिअर ऑप्शन, नो टू इंजिनिअरिंग इफ they like it's no to everything which is not going to take them towards their goal. त्यामुळे ज्याही कोणत्या गोष्टी त्यांना त्यांच्या गोलपर्यंत घेऊन जात नाहीये त्या प्रत्येक गोष्टीला नो म्हणता येणं, नाही म्हणता येणं हे ज्याला जमत असतं तोच या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या ओशनमध्ये कुठेतरी तुम्हाला सक्सेसफुल झालेला दिसतो. तर हा दुसरा ट्रेट माझ्या लक्षात आला. हे सगळे सक्सेसफुल कॅन्डिडेट्स असतात ते स्वतःच्या वेळेचा अत्यंत छान उपयोग करत असतात. दे नो हाऊ टू यूज देअर टाइम एफिशियंटली. मग दिवसामध्ये प्रत्येकाला फायनाईट वेळ आहे, प्रत्येकाकडे 24 तास आहे.
जे जे अभ्यास करतात त्या सगळ्यांकडे 24 तास आहे. 24 तासातले 7-8 तास तर झोपण्यामध्ये जाणार आहेत, मग उरतात 16 तास. त्या 16 तासातले 1-2 तास तर डेली कोर्समध्ये जाणार आहेत. आंघोळ आहे तुमची, जेवण आहे तुमचं, इतर काही गोष्टी आहेत, आणि 1-2 तास एंटरटेनमेंटमध्ये जाणार आहे. म्हणजे दिवसातले आपले 4-5 तास असेच जाणार आहेत. एंटरटेनमेंटमध्ये तुम्ही थोडासा कुठेतरी टीव्ही लावता, कुठेतरी कोणाशी तरी 10-15 मिनिटं फोनवर बोलत असता, कधीतरी तुम्ही पॅरेंट्सशी बोलत असता, कधी तुम्ही इतर बऱ्याच अशा गोष्टी असतात, डिस्ट्रॅक्शन्स असतात, सोशल मीडियावर असतात, फेसबुकवर असतात. त्यामुळे हे 5 तास पण तुमच्या दिवसातले निघून गेल्यानंतर मग तुमच्याकडे वेळ उरतो 11 तासांचा, 11 ते 12 तासांचा. तो 11 ते 12 तास तुम्ही अभ्यास करत असता, आणि अभ्यास करताना किती एफिशियंटली त्या 11 ते 12 तासांचं पण तुम्ही टाइम टेबल करता, त्याचं किती नियोजन करता, कसं प्लॅनिंग करता, आणि जर तुमचं प्लॅनिंग फॉलो होत नसेल तर त्याला तुम्ही कसे रिॲक्ट होता, एफिशियंटली तुमचा वेळ कसा तुम्ही वापरता, यावर तुमचं सगळं या परीक्षेचं सक्सेस अवलंबून असतं. आणि हे सगळे सक्सेसफुल कॅन्डिडेट्स माझ्या मते अगदी एफिशियंटली टाइम त्यांचा वापरत असतात, कुठेही वेळ वाया जाऊ देत नसतात. आणि कधी कधी शक्य असेल तर ते मल्टीटास्किंग पण मला करताना दिसतात. म्हणजे माझंच एक उदाहरण मला आठवतंय की माझे हिस्ट्रीचे सगळ्या नोट्सचं वाचताच मी स्वतःच, आधी आमच्या वेळेला पॉडकास्ट वगैरे अवेलेबल नव्हते, त्यामुळे हिस्ट्रीच्या माझ्या नोट्स मी वाचताच त्याचं स्वतःच बोलून ऑडिओ रेकॉर्डिंग करून ठेवले होते माझ्याच मोबाईलमध्ये. आणि त्या ऑडिओ क्लिप्स मी जिम करता करता 1 तास मला जो एक्सरसाइज करायचा असायचा दिवसातला, त्याच्यामध्ये माझा वेळ जायचा. जिम करता करता मी ते ऐकायचे. म्हणजे जिम करताना माझं शरीर चालत असायचं, एलिप्टिकलवर हात आणि पाय माझे चालत असायचे, पण माझं डोकं आणि माझं लक्ष पूर्ण माझ्या या हिस्ट्रीच्या लेक्चर्सकडे आणि पॉइंट्सकडे असायचे, जे मी स्वतःच्याच आवाजामध्ये, माझ्याच आवाजामध्ये रेकॉर्ड केलेलं पुन्हा एकदा ऐकते. त्याच्यामुळे मला एक असं वाटायचं नाही की तो 1 तास जो मी एक्सरसाइजसाठी देते तो कुठेतरी वाया गेलाय. किंवा जेव्हा मला बोर व्हायचं तेव्हा मग माझा एंटरटेनमेंटमध्ये माझ्या AIR न्यूज असायच्या. ऑल इंडिया रेडिओवर काही न्यूज येतात रात्री 9 वाजता, 2 पर्टिक्युलर टाइम्स असतात त्याचे. आता मला एक्झॅक्ट टाइम्स लक्षात नाहीत, पण सकाळच्या न्यूज आणि संध्याकाळच्या न्यूज ह्या मी ऐकायचे. त्याच्यातनं माझ्या करंट इव्हेंट्सची रिव्हिजन व्हायची. सो मला माझ्या ही पेक्षा इतर काही अशा मुलांनी अशा बऱ्याच गोष्टी आठवतात मला ऐकलेल्या, आम्ही अकॅडमीमध्ये डिस्कस केलेल्या सक्सेसफुल कॅन्डिडेट्स बरोबर. आणि मला प्रत्येक वेळी हे लक्षात आलंय की त्यांनी त्यांच्या वेळेचा अत्यंत व्यवस्थित उपयोग केलेला. त्यातले काही जण जॉब करणारे सुद्धा होते. जॉबचे 6-7 तास झाल्यानंतर काय करायचं ते अगदी एफिशियंटली त्यांनी प्लॅन करून या परीक्षेमध्ये यश मिळवलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक टॉपरचा गुण असतो की त्यांना वेळेचा अगदी एफिशियंट यूज करता येतो. आणि ते आता आपल्याला सगळ्यांना जमायला हवं जर आपल्याला सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यश मिळवायचं असेल तर.